In this lecture, we are going to discuss a new story. The title of the story is Miss Brill. This story is written by Catherine Mansfield, a very famous writer. Her lifespan is 1888 to 1923. She was born in New Zealand. And after her early education, she moved to London to study music and eventually spent the rest of her life in England. She found contemporary London artistically stimulating and established links with prominent British authors like D.H. Lawrence, Virginia Woolf. After the publication of her first volume of short fiction in a German pension published in 1911, she actively associated herself with the editor and critic John Middleton Murray, whom she eventually married. Bliss and Other Stories, published in 1920, established her credentials as a short fiction writer, reinforced by her next collection, The Garden Party, published in 1922. Mansfield's unpublished writings, including her letters and journals, appeared after her death. So this is the short introduction of Catherine Mansfield. Catherine Mansfield, he actually New Zealand chi nagrik ahe. New Zealand madhe suruvatiche je shikshan ahe, shikshan purna jhalyanantar Catherine Mansfield chi family इंग्लंडला शिफ्ट झाली, लंडनला, इंग्लंडला. आणि इंग्लंडमध्ये तिनं पाहिलं की जे काही साहित्यिक आहे ते बरेच साहित्यिक ते इंग्लंड लंडनमध्ये राहतात आणि साहित्याचं जे काही वातावरण साहित्यासाठी पाहिजे ते वातावरण पोषक तिथं लंडनमध्ये आहे असं तिला जाणवलं. आणि त्यानंतर त्या काळातले जे ब्रिटिश रायटर होते, फेमस ब्रिटिश रायटर, त्यापैकी एक होता डी एच लॉरेन्स. हा इंग्रज कादंबरीकार आहे, तो खूप फेमस होता त्या काळात. त्यानंतर व्हर्जिनिया वुल्फ सुद्धा एक फेमस लेखिका होती, खूप प्रसिद्ध लेखिका होती. या दोघांच्या कॉन्टॅक्टमध्ये कॅथरीन मॅन्सफील्ड आली, त्यांची मैत्री वगैरे झाली. आणि त्यानंतर कॅथरीन मॅन्सफील्डचे बरेच पब्लिकेशन्स, नॉवेल्स वगैरे पब्लिश झालेले आहेत. इथं नॉवेल्सची आणि पुस्तकांची वगैरे यादी, काही टायटल्स इथं दिलेले आहेत, राईट. आणि काही जे कलेक्शन आहे कॅथरीन मॅन्सफील्डचं ते तिच्या मृत्यूनंतर पब्लिश झालेलं आहे. सो इथं एक प्री रिडिंग ऍक्टिव्हिटी दिलेली आहे. प्री रिडिंग ऍक्टिव्हिटी मी तुम्हाला सांगतोय. हॅव यू एव्हर बीन अनफेवरेबली जज्ड बाय समवन बिकॉज ऑफ युअर प्रेझेन्स, अपिअरन्स, ड्रेस, मॅनर ऑफ स्पीकिंग एक्सेट्रा? व्हॉट डीड इट फील लाईक? राईट अ शॉर्ट पॅराग्राफ अँड शेअर इट विथ द क्लास. What did it feel like? Write a short paragraph and share it with the class. So, इथं तुम्हाला कळलं असेल की प्री रिडिंग ऍक्टिव्हिटी काय आहे. की असं कधी जाणवलं का तुम्हाला की दुसऱ्यांनी तुमच्याबद्दल जे काही जजमेंट त्या दुसऱ्या व्यक्तीचा आहे, तुमच्याबद्दल जे काही त्यांचे विचार आहेत ते चुकीचे आहेत. तुम्ही वेगळ्या पद्धतीचे व्यक्ती आहात आणि एक वेगळंच जजमेंट लोकांनी तुमच्याबद्दल वेगळंच असं अनुभवलेलं आहे, असं लोकांना वाटतं की तुम्ही वेगळ्याच प्रकाराची व्यक्ती आहात. असं कधी झालं का? आणि त्यांचं जे जजमेंट आहे ते चुकीचं आहे असं तुम्हाला वाटलं का? असं वाटलं असेल तर मग राईट डाऊन ए पॅरेग्राफ अबाउट इट, अबाउट दॅट एक्सपिरियन्स. तसा जो अनुभव आला तुम्हाला त्याबद्दल एक पॅरेग्राफ तुम्ही लिहा. असं एक प्री रिडिंग ऍक्टिव्हिटी आहे. याचा अर्थ काय होतो की जेव्हा आपण वावरतो त्यावेळेस आपलं म्हणजे व्यक्तिमत्व वेगळ्या प्रकारचं असतं आणि असं एखाद्या वेळेस चुकीनं लोकांना असं लोकांचा समज होतो की अमुक अमुक व्यक्ती हा अमुक अमुक असा आहे, व्यवस्थित नाही, चांगला नाही वगैरे वगैरे, अशा पद्धतीची चुकीची संकल्पना होऊ शकते. एखाद्याला अनुभव असा तसा अनुभव येऊ शकतो. तर या स्टोरीमध्ये नेमकं काय आहे, व्हॉट इज देअर इन द स्टोरी दॅट वी हॅव टू रीड अँड अंडरस्टँड? तर ही स्टोरी लिहिली आहे कॅथरीन मॅन्सफील्ड. कॅथरीन मॅन्सफील्ड इज अ व्हेरी एक्सलंट रायटर, नो डाऊट, बट इट इज समवॉट डिफिकल्ट टू अंडरस्टँड धिस स्टोरी. ही स्टोरी जरा समजून घ्यायला थोडीशी गुंतागुंतीची आहे.
थोडीशी जड जाण्याची शक्यता आहे विद्यार्थ्यांना. तर जेव्हा मी वाचायला सुरुवात केली ही स्टोरी पहिल्यांदा म्हणजे काल, तर पहिल्या रिडिंगमध्ये थोडेसे काही कन्फ्युजन्स होते माझे, ते आय हॅव टू क्लिअर इट विथ द हेल्प ऑफ इंटरनेट अँड एव्हरीथिंग बिकम क्लिअर दॅन. तर तुम्हाला थोडंसं अवघड जाण्याची शक्यता आहे. तर जे डिस्क्रिप्शन आहे या स्टोरीमध्ये, द डिस्क्रिप्शन इज व्हेरी सब्जेक्टिव्ह, फार सब्जेक्टिव्ह डिस्क्रिप्शन आहे. या स्टोरीमधला जो मेन कॅरेक्टर आहे तो आहे मिस ब्रिल. मिस ब्रिल इज द मेन कॅरेक्टर. या मिस ब्रिलचे जे विचार आहेत, तिच्या डोक्यात जे काही विचार येतात, ते सगळे विचार या स्टोरीमध्ये लिहिण्याचा प्रयत्न कॅदरीन मॅन्सफील्डने केलेला आहे. आता आपले विचार किती गुंतागुंतीचे असतात, आपण कसं विचार करतो यावरून तुमच्या लक्षात येतं की ते जर जसेच्या तसे विचार आपण लिहून काढले आपल्या डोक्यात जे चालतात तसे विचार, तर दुसरा जेव्हा वाचतो त्यावेळेस त्याला सगळं काही क्लियरिटीने क्लिअर समजणे फार अवघड जातं. सो वी हॅव टू बी व्हेरी केअरफुल हिअर. वन थिंग अबाउट द रायटिंग स्किल, रायटिंग स्किल जे आहे, लिखाणाची जी शैली आहे, दॅट इज व्हेरी मायन्यूट ऑब्झर्वेशन, फार मायन्यूट ऑब्झर्वेशन आहे. आणि जे काही विचार डोक्यात चालतात ते सगळे विचार पेजवर उतरवण्याचा प्रयत्न कॅदरीन मॅन्सफील्डने इथं केलेला आहे. ओके, अँड नेक्स्ट थिंग इज दॅट मिस ब्रिल, फ्रॉम द व्हेरी टायटल वी कम टू नो दॅट मिस ब्रिल मीन्स मिस ब्रिल. ब्रिल इज नॉट मॅरिड, शी इज अनमॅरिड. ती अनमॅरिड आहे ब्रिल. असं मिस या मिस्टर मिस मिसेस हे जे काही प्रिफिक्स लावले जातात नावाच्या आधी, यावरून हे टायटल आहे, सॉरी प्रिफिक्स नाही टायटल आहे, ते टायटल जे लावले जातात त्यावरून आपलं कळतं की मॅरिड आहे का अनमॅरिड. सो मिस ब्रिल इज अनमॅरिड अँड शी इज लोनली. लोनलीनेस इज देअर इन हर लाईफ. तिच्या जीवनामध्ये एकांत आहे, एकटी आहे ती, आणि अगदी एकटी राहते. आणि अगदी एकटे राहणाऱ्या लोकांची समस्या असते की त्यांना कंपनी पाहिजे असते. नो, कंपॅनियनशिप इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर इथं वाचल्यानंतर आपल्याला असं जाणवतं की माणूस एकटा जीवन जगू शकत नाही, जर जगायचा प्रयत्न केला तर त्याला बराच त्रास होतो, मानसिक त्रास होतो वगैरे वगैरे, ते सुद्धा आपल्याला दिसून येतं. तर ही जी स्टोरी आपण वाचताना बरेच काही दुसऱ्या गोष्टी सुद्धा क्लिअर होतील. सो द फर्स्ट पॅरेग्राफ इज समवॉट कॉम्प्लिकेटेड, फारच कॉम्प्लिकेटेड पहिला पॅरेग्राफ आहे. लेट मी रीड इट. ऑल्दो इट वॉज सो ब्रिलियंटली फाईन, द ब्लू स्काय पावडर्ड विथ गोल्ड अँड ग्रेट स्पॉट्स ऑफ लाईट लाईक व्हाईट वाईन स्प्लॅश्ड ओव्हर द जार्डिन्स पब्लिक्स, मिस ब्रिल वॉज ग्लॅड दॅट शी हॅड डिसाइडेड ऑन हर फर. द एअर वॉज मोशनलेस, बट वेन यू opened your mouth there was just a faint chill, like a chill from a glass of iced water before you sip. And now and again a leaf came drifting from nowhere from the sky. So story la thoda sa samjun ghenyasathi thodi si kalpana kara, he story cha background thoda samjun ghyava lagel aplyala ki miss brill hi संडे आहे त्या दिवशी, हा जो दिवस आहे तो संडेचा आहे. आणि या संडेच्या दिवशी ती जार्डन्स पब्लिक्यूज, ही एक गार्डन आहे लंडनमध्ये कदाचित असावं, तर या गार्डनमध्ये संडेला बरेच लोक फिरायला येतात आणि थोडंसं फ्रेश रिफ्रेशमेंटसाठी येतात लोक, तिथं मनोरंजनासाठी येतात. तर तिथलं वातावरणाचं डिस्क्रिप्शन आहे. सुरुवात कुठून आहे हे कोण विचार करते, आता हे मिस ब्रिलचे सगळे विचार आहेत. सुरुवात अशी आहे की मॉर्निंग खूपच फाईन आहे, व्हेरी फेअर अँड फाईन मॉर्निंग, सकाळ खूप सुंदर आहे, चांगली हवा आहे, सूर्यप्रकाश आहे, पण थंडी पण आहे. इथं लिहिलेलं आहे की थंडी कशी आहे की एखाद्या वेळेस तुम्हाला अगदी थंड पाणी प्यायचं असेल तर तेव्हा आपल्या होटाजवळ किंवा अगदी तोंडाजवळ जेव्हा आपण थंड ग्लास नेतो त्या जे थंडावा आपल्याला जाणवतो तशा प्रकारची थंडी तिथं आहे त्या गार्डनमध्ये. आता जार्डिन्स पब्लिक्स म्हणजे ज्या ठिकाणी सगळे पब्लिक जमा होते असं ठिकाण, म्हणजे हे गार्डन आहे. तिथं त्या गार्डनचं वातावरण कसं आहे याबद्दल
तिथं सगळं डिस्क्राईब केलं, थोडीशी थंडी आहे वगैरे वगैरे. आणि या थंडीमध्ये मिस ब्रिल हिनं एक तिचा थंडीचा जो कोट आहे तो कोट घातलेला आहे. तो कोट कशानं बनलेला आहे? इट इज मेड अप ऑफ फर, FUR, फर. फर म्हणजे हे जे काही वेगवेगळे जनावर असतात त्या जनावरांची जी कातडी असते, त्या कातडीवर केसाळ असे जे प्राणी असतात त्यांची जी कातडी आहे, त्या कातडीचा उपयोग करून काही कोट्स म्हणजे थंडीचे जे गरम कपडे आहेत ते गरम कपडे तयार करण्यात येतात. तसं एक कोट आहे तिच्याकडे, ती घातलेली आहे तसा, आणि तो जनावरांच्या कातडीनं बनलेला आहे आणि खूप उबदार आहे. आणि जे जे कोट आहे ते कोट आहे तिने जे घातलेलं आहे ते कोट तिला फार आवडतो. आणि त्या कोटला ती जणू काही लहान बालकच आहे अशा पद्धतीने बोलते. कोण? मिस ब्रिल. आता पहा, जे एकटे राहतात लोक, जे नेहमी एकटे असतात, त्यांच्या घरात एकटे असतात वगैरे, ते एकतर पेट ॲनिमल पाळतात, पाळीव प्राणी पाळतात, कुत्रा किंवा मांजर वगैरे असते त्यांच्याकडे, आणि त्यांच्याशी गप्पा मारत असतात, कोणाशी तरी बोलतात. तशी ही मिस ब्रिल आहे. मिस ब्रिल ही त्या तिचा जो कोट आहे तो फरनं बनलेला, त्याला एक जणू काही लहान मुलं समजते. ती म्हणते, डिअर लिटल थिंग, डिअर लिटल थिंग, इट वॉज नाईस टू फील इट अगेन, शी वॉज टेकन इट आउट ऑफ द बॉक्स दॅट आफ्टरनून. डिअर नाईस थिंग, त्या आफ्टरनूनला दुपारच्या वेळेला तिनं ते कोट त्याच्या पॅकिंग मधून बाहेर काढलं आणि व्यवस्थित थोडस फ्रेश केलं त्या कोटला, आणि फ्रेश केल्यानंतर मग ती त्या कोटला घातलं तिनं. अँड देन शी स्पीक्स अबाउट दॅट कोट, त्या कोट बद्दल ती बोलते की कशा पद्धतीचा तो कोट आहे, फर किती चांगला आहे, किती ब्लॅक आहे, आणि ती इमॅजिन करायला लागते. मग त्या कोटचं एक नोज आहे आणि बाकीचं जे ब्लॅक कलर आहे ते सगळं ती इमॅजिन करायला लागते. असं इमॅजिन केल्यानंतर मग तिचं ती पुन्हा त्या कोट बद्दल जेव्हा बोलते तेव्हा लिटल रोग बायटिंग इट्स टेल जस्ट बाय हर लेफ्ट इयर, थोडासा इथं चावल्यासारखा वाटतो तो कोट वगैरे वगैरे, खूप विचार करायला लागते. ते सगळे विचार इथं कॅदिन मॅन्सफील्डनं या पॅरेग्राफमध्ये मांडलेले आहेत. ओके, मग जेव्हा व्हेन वी मूव टू द सेकंड पॅरेग्राफ, जेव्हा आपण सेकंड पॅरेग्राफ वाचायला सुरुवात करतो त्यावेळेस वी फाइंड समथिंग न्यू, काहीतरी नवीन आपल्याला जाणवायला लागतं, काहीतरी नवीन आपल्याला दिसायला लागतं. What is that new? There were a number of people out this afternoon, far more than last Sunday, and the band sounded louder and gayer. That was because the season had begun. Season म्हणजे इथं season म्हणजे कदाचित काही मनोरंजनाचे कार्यक्रम असतील, ते कार्यक्रम सुरू होत आहेत. त्या garden मध्ये एक band आहे, band company माहित असेल तुम्हाला, band म्हणजे company कशी असते, की सगळे सेम असे युनिफॉर्म घातलेले असतात आणि कंटिन्युअसली ड्रम वगैरे वाजवतात, म्युझिक वाजवतात, दॅट इज बँड. ते बँड सुद्धा तिथं आहे, बरेच लोक तिथं त्या बँडमध्ये आहेत, ते आपापले म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स वाजवत आहेत, कोणी गाणं म्हणत आहे वगैरे वगैरे. आणि दॅट इज व्हेरी ब्युटिफुल मॉर्निंग, आणि ते खूप सुंदर अशी असा दिवस आहे तो. दॅट इज व्हेरी ब्युटिफुल डे, द अटमॉस्फिअर इज व्हेरी ब्युटिफुल. For although the band played all the year round on Sundays out of season, it was never the same. It was like someone playing with only the family to listen. It didn't care how it played if there weren't any strangers present. Wasn't the conductor wearing a new coat? Jo conductor ahe, conduct karnara, mhanje chalonara, direction denara asel kadachit, ashe hat vare karun direction detat music, musical, music directors. Tasa the conductor, to jo ahe, he is wearing a coat, a new coat, ek navin coat tani ghatlela ahe. She was sure it was new. He scrapped with his foot and flapped his arms like a rooster. Ani to navin ghatlela asliamu, navin je coat ghatlela asliamu kay hota ki lokar adjust hot nahi navin, apan adjust hot nahi navin la, tar mag thoda asa karna vagere tya conductor cha suru ahe. Ti tulna karte tya conductor chi, konashi tulna karte, like a rooster. रूस्टर म्हणजे कोंबडा, जसं कोंबडा आपले पंख वगैरे पसरवतो, थोडा ॲडजस्ट करतो, फरफट करतो, मग फ्रेश होतो, हे जे काही ऍक्टिव्हिटीज तो कोंबडा करतो तशा पद्धतीचे ऍक्टिव्हिटीज त्या कंडक्टरचे सुरू आहेत. म्हणून हे
तुलना पहा, तुलना कशी केलेली आहे त्याच्यात. एक आता मुली बऱ्याच जॉईन झालेल्या आहेत इथं, तर मुलींना अशा पद्धतीचे कमेंट्स करणं, अशी तुलना करणं, म्हणजे महिलांची सवय आहे ही. मला असं जाणवतं, कदाचित माझं ऑब्झर्वेशन चुकीचं आहे असू शकेल, पण असंच कोणाबद्दल बोलणं आणि मनोरंजन करणं, तुलना करणे, विनोद त्याच्यातून निर्माण करणे वगैरे, ही जी सवय आहे ती पर्टिक्युलरली ऑफ यु नो दीज आर दी हॅबिट्स ऑफ विमेन इफ आय एम नॉट रॉंग. आता तुम्ही स्वतः जज करा मी बरोबर बोलतो का नाही, तुम्ही ऑब्जेक्शन पण घेऊ शकता शेवटी. सो दिस इज पिक्युलर स्टाईल ऑफ थिंकिंग ऑफ दी विमेन पर्टिक्युलरली. मग तिला असं वाटतं की कसा दिसतो हा, एकदम कोंबड्यासारखा, अगदी हात असं हलवतो आणि असतो, त्याचं कोट असं बरोबर करतो वगैरे वगैरे. अँड यु नो दी बँड्समॅन सिटिंग इन द ग्रीन राऊंड ब्लू आउट देअर चीक्स अँड ग्लेअर्ड ॲट दी म्युझिक. नाव देअर केम अ लिटल फ्ल्युटी बिट व्हेरी प्रेटी अ लिटल चेन ऑफ ब्राईट ड्रॉप्स. शी वॉज शुअर इट वुड बी रिपीटेड. इट वॉज शी लिफ्टेड हर हेड अँड स्माइल्ड. आणि हे सगळं काही ऑब्झर्व ती करत आहे मिस ब्रिल. हे ऑब्झर्व करताना मग तिला दिसतं की एक अशी फ्लूटी बिट. आता जी महिला एक आलेली आहे तिथं, त्या महिलाचा महिला कशी दिसते हे याचं ऑब्झर्वेशन आहे इथं. मिस ब्रिल काय त्या महिलेबद्दल बोलते, ती म्हणते की ती महिला कशी दिसत होती, फ्ल्युटी बिट. फ्ल्यूट म्हणजे बासरी, फ्ल्यूट म्हणजे बासरी. आता बासरीचं काम असतं वाजणं कंटिन्युअसली, पण आपण पाहतो की काही महिला असतात ते कंटिन्युअसली बोलत असतात. म्हणून त्या महिलेसाठी जी कंटिन्युअसली बोलत आहे तिच्यासाठी मिस ग्रिल जी आहे ना, मिस ब्रिल जी आहे ना, हा हे शब्द वापरते. फ्ल्यूटी बिट म्हणजे बासुरीसारखी कंटिन्युअसली बोलत असणारी एक महिला तिथे येते. शी इज व्हेरी प्रेटी, ती खूप सुंदर दिसते त्याला, मिस ब्रिलला खूप सुंदर दिसते ती. अ लिटल चेन ऑफ ब्राईट ड्रॉप्स. शी वॉज शुअर इट वुड बी रिपीटेड. इट वॉज शी लिफ्टेड अ हेड अँड स्माइल. ती मग पाहते त्या बँडकडे आणि थोडंसं हसते, स्माइल करते आणि मग बाजूला सरकते. म्हणजे आता मिस ब्रिल जी आहे ती बसलेली आहे एका बाजूला त्या गार्डनमध्ये, एका बेंचवर, बेंच एकदम अगदी एकाच बाजूला साईडला बसलेली आहे आणि ती ऑब्झर्व करत आहे त्या गार्डनमध्ये काय काय सुरू आहे, लक्षात आलं. आणि ते सगळं ऑब्झर्वेशन या स्टोरीमध्ये आलेलं आहे. आता ही सगळं तिचं ऑब्झर्वेशन आहे, मिस ब्रिलचं ऑब्झर्वेशन आहे. सो मिस ब्रिलनं दोन व्यक्तीचं ऑब्झर्वेशन आतापर्यंत लिहिलेलं आहे. कोणकोणत्या व्यक्तीचं आतापर्यंत तिचं ऑब्झर्वेशन आपल्याला आपण वाचलेलं आहे? एक तर तो ऍडमिनिस्टर, सॉरी कंडक्टर, एक तर तो कंडक्टर, राईट. त्यानंतर एक महिला जी सुंदर दिसते, फ्लूटी बिट तिला त्यानं म्हटले, या मिस ब्रिलनं म्हटलेलं आहे. देन त्याच्यानंतर मग देर वेर अ नंबर ऑफ पीपल आउट दिस आफ्टरनून. बरेच लोक तिथे आले फार मोर दॅन लास्ट संडे. अँड द बँड साऊंडेड लाउडर अँड गेयर. That was because the season had begun. For although the band played all the year round, the Sundays out of season there was the same. It was like playing with only the family to listen. It didn't care how it played if there weren't any strangers present. Wasn't the conductor wearing a new coat? In this way the description continues. Then let's move to the next paragraph. Only two people shared her special seat, a fine old man in a velvet coat, his hands clasped over a huge carved walking stick, and a big old woman sitting upright with a roll of knitting on her embroidered apron. They did not speak. This was disappointing, for Miss Brill always looked forward to the conversation. She had become really quite expert, she thought, at listening as though she didn't listen, at sitting in other people's lives just for a minute while they talked round her. So here it is the third stanza. Ha, tisra stanza apan vachlela ahe. Sorry, it is not stanza, it is paragraph. It is third paragraph. Prajakta, Prajakta, asi move karu nako, ithe disturb hoto. Tujha mobile dur thev Prajakta. So इट इज द नेक्स्ट पॅरेग्राफ वी आर रिडिंग. त्याच्यानंतर दोन लोक आले पुन्हा त्या गार्डनमध्ये, त्याचं डिस्क्रिप्शन आहे इथं. त्या दोघांपैकी एक जो आहे
हे कपल जे आहे ते म्हातारा आहे आणि जो म्हातारा माणूस आहे त्यांनी वेल्वेट कोट घातलेला आहे, जे कोट असं एकदम मऊ असलेलं वेल्वेट कोट घातलेलं आहे आणि त्याच्या हातात एक अशी छडी आहे, वॉकिंग स्टिक आहे, तर वॉकिंग स्टिकला असं जोरात त्यांनी पकडलेलं आहे. आणि जी महिला आहे म्हातारी, त्या म्हातारी महिला तिच्या हातात एक उलनच असं धागे असतात, ते स्वेटर ती विणत आहे कंटिन्युअसली. अँड बट दे डिडंट स्पीक, पण ते बोलत नाही. आता मिस ब्रिलला ते काय बोलतात बाबा, नेमकं लोक बोलतात काय, त्यांचं संभाषण काय सुरू असतं, याबद्दल फार जाणून घेण्याची तिची अतिशय तीव्र इच्छा असते. म्हणून ती इकडं तिकडं पाहते, पण कान मात्र तिचे त्या जे दुसऱ्यांचं जे कन्वर्जेशन चालतं, जे काही संभाषण चालतं त्याच्याकडे असतात. आणि ती लोकांमध्ये काय कन्वर्जेशन चालतं, संभाषण नेमकं त्यांचं काय चालतं, याचच ती तेच ते ऐकण्यासाठीच ती आतुरलेली असते, ती ऐकत असते. आणि दे डीड नॉट स्पीक, पण ते बोलत नाही. तो म्हातारा माणूस बसलेला आहे, तो पाहत आहे इकडे तिकडे. आणि ही जी म्हातारी स्त्री आहे ती तिचं विणकाम सुरू आहे. अँड शी हॅड बिकम रिअली क्वाईट एक्सपर्ट, शी थॉट ॲट लिसनिंग ॲज दो शी डिडंट लिसन, ॲट सिटिंग इन अदर पीपल्स लाईव्ह जस्ट फॉर अ मिनिट व्हाईल दे टॉक्ड राऊंड हर. आणि आता मिस ब्रिलला ही सवय झालेली आहे की बाजूला जरी बसली असली तरी मात्र विचाराने आणि तिचा इंटरेस्ट कुठं असतो, लोकांमध्ये. या दोन व्यक्ती असतील तर तिथं काय बोलत असतील हे व्यक्ती, त्यांचं काय कन्वर्सेशन सुरू असेल वगैरे वगैरे, असं तिचं इंटरेस्ट असतो. म्हणून ती तिकडे लक्ष देते. शी ग्लान्स्ड साइडवेज ऍट द ओल्ड कपल, परहॅप्स दे वुड गो सून, लास्ट संडे टू हॅडंट बीन ॲज इंटरेस्टिंग ॲज युजल. अँड इंग्लिशमन अँड हिज वाईफ, ही बिअरिंग अ ड्रेडफुल पनामा हॅट अँड शी बटन बूट. त्यानंतर मग एक दुसरीकडे ती पाहते, तर मग पुन्हा एक दुसरं कपल तिथं येतं. अँड इंग्लिश मॅन अँड हिज वाईफ, एक इंग्लिश मॅन असतो इंग्लंडचा आणि त्याची पत्नी, बिअरिंग ड्रेडफुल पनामा हॅट. तो इंग्लिश मॅन जो असतो तो खूप मोठी अशी, जसे बाजूचे जे काही साईड आहेत ती खूप मोठे असतात त्या हॅटचे, तशी हॅट त्यांनी घातलेली आहे. आणि त्याची जी पत्नी आहे तिनं बटन बूट्स घातले आहेत, त्या बूट्स सगळे जे त्या बूटवर सगळे बटन लावलेले आहेत, बटन बूट्स. अँड शी हॅड गॉन ऑन द होल टाइम अबाउट हाऊ ऑट टू वियर स्पेक्टेकल्स, शी न्यू शी नीडेड दॅम बट दॅट इट वॉज नो गुड गेटिंग एनी, दे हॅड दे वुड बी शुअर टू ब्रेक अँड दे वुड नेवर कीप ऑन. आणि ती जी महिला आहे, हे दुसरं कपल आहे, ती जी महिला आहे त्या महिलेला चष्मा आहे, पण ती कंप्लेन करते तिच्या हसबंडकडे की तो जो चष्मा आहे तो चष्मा नेहमी खाली येत जातो असा, आणि ती वर सरकते पुन्हा खाली येतो, आणि ते चष्मा खाली पडू शकतो, खराब होऊ शकतो याची भीती तिला वाटते, आणि नेमकं काय करावं तिला समजत नाही. सो दॅट इज व्हेरी इंटरेस्टिंग कन्वर्सेशन, ती कन्वर्सेशन फारच इंटरेस्टिंग आहे. आपण पाहतो की मी माझं ऑब्झर्वेशन सांगतोय की काही लोकांचे जर नाक जर छोटे असतील तर मात्र चष्मा काय टिकत नाही, तो बराबर खाली सरकतो, म्हणून मग मागं असं बांधावे लागतात, ते एक लेस असते ती लेसनं असं बांधलं जातं, मग तो चष्मा टिकतो बरोबर नाकावर. अशा पद्धतीचं एक इथं डिस्क्रिप्शन आहे. आणि मिस ब्रिलला फारच ते फार इंटरेस्टिंग कन्वर्सेशन वाटतं. द ओल्ड पीपल सॅट ऑन द बेंच स्टील ॲज स्टॅच्यूज, ते जे दोन कपल आहेत, ते जे म्हातारा म्हातारा कपल आहे, दोघे म्हातारे आहेत, ते मात्र अगदी स्टॅच्यू सारखे एकदम असे जणू काही एखादं स्टॅच्यू आहे त्या पद्धतीने बसले, काही मुवमेंट नाही, काय नाही, बोलणं नाही वगैरे, तिथं ते नीटिंग सुरू. आणि ह्या म्हातारा त्याच्या हातात वॉकिंग स्टिक आणि तो पाहत आहे आजूबाजूला, बस एवढंच. दे डोंट स्पीक, नेवर माइंड, देअर वॉज ऑलवेज द क्राऊड टू वॉच टू अँड फ्रो इन फ्रंट ऑफ दी फ्लावर बेड्स अँड दी बँड रॉन्डा, दी कपल्स अँड दी ग्रुप्स परेडेड स्टॉप टू टॉक टू ग्रीट टू टू बाय अ हँडफुल ऑफ फ्लावर्स फ्रॉम दी ओल्ड बेगर हू हॅड हिज ट्रे फिक्स्ड टू दी रेलिंग्स. मग तिथं एक फुल विक्रेता आहे, तो अगदी भिकाऱ्यासारखा वाटतो, लोक येतात काही फुलं विकत घेतात त्याच्याकडून
मग पुढे सरकतात, कितीतरी लोक येणं जाणं सगळं सुरू आहे, काही लहान मुलं इकडून तिकडून इकडे तिकडे धावत आहेत, ते जोरजोरात ओरडतात, हसतात. लिटल बिग बॉय व्हाईट सिल्क बोज अंडर देअर चिन, लिटल गर्ल्स लिटल फ्रेंच डॉल्स ड्रेस्ड अप इन वेलवेट लेस, वेगवेगळ्या प्रकारचे कपडे त्यांनी घातलेले आहेत. काही मुलं फ्रेंच कपडे घातलेले आहेत, म्हणजे फ्रेंच जे काही फॅशन आहे त्या फॅशन सारखे कपडे घातलेले आहेत. सो मेनी पीपल आर देअर, ते लोक अदर पीपल सॅट ऑन दी बेंचेस, बाकीचे जे लोक बेंचेसवर वगैरे बसलेले आहेत. मिस ब्रिल हॅड ऑफन नोटिस्ड देअर वॉज समथिंग फनी अबाउट नियरली ऑल ऑफ दॅम. मिस ब्रिल हे ऑब्झर्व करत असते लोकांना, आणि ऑब्झर्व केल्यानंतर तिला असं वाटतं की प्रत्येक व्यक्तीमध्ये, किती व्यक्ती तो डिग्निफाईड असो, किती शिकलेला असो, किती जेंटलमन असो, काही असो, पण प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी विनोदपूर्ण बाब कोणती तरी असते, ती आपण मायन्यूट ऑब्झर्व केल्यानंतर आपलं खूप हसू येतो, अरे हा व्यक्ती तर फारच विनोदी आहे असं आपल्याला हसू येतो. म्हणजे चालण्याची चाल असो, किंवा बोलण्याची स्टाईल असो, किंवा अजून काही काम करण्याची स्टाईल असो, तर त्याच्यातून आपल्याला विनोद निर्माण होत आहे असं वाटायला लागतं. तसं मिस ब्रिल खूप एन्जॉय करते लोकांना, त्यांच्यातलं काहीतरी विनोदपूर्ण हालचाल किंवा विनोदी असलेलं एखादं त्यांचं व्यक्तिमत्व वगैरे काहीतरी शोधून ती काढते, अँड शी एन्जॉय इट अँड खूप एन्जॉय करते. अँड बिहाइंड दी रौंडा दी स्लेंडर ट्रीज विथ येलो लीव्स डाऊन ड्रॉपिंग अँड थ्रू दॅम जस्ट अ लाईन ऑफ सी अँड बियॉन्ड द ब्लू स्काय विथ गोल्ड वेन्ड क्लाउड्स. मग मागचं वातावरण जे आहे त्या गार्डनच्या मागचं वातावरण इथं डिस्क्राईब केलेलं आहे यामध्ये, की थोडं दूरवर असं संध्याकाळची वेळ झाली आहे की गोल्डन कलर रेज सनरेज झालेले आहेत, क्लाउड्स आलेत वगैरे वगैरे. देन हे टुम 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 टिडल टुम हे जे म्युझिक बँड म्युझिक वाजत आहे, अँड टू यंग गर्ल्स इन रेड केम बाय अँड टू यंग सोल्जर्स इन ब्लू मेट दॅम. मग दोन अशा तरुण मुली तिकडून आल्या, एका बाजून आल्या, आणि दोन तरुण सोल्जर्स तरुण असलेले दोन सैनिक इकडून आले. मग ते बोलायला लागले, जोरजोर हसायला लागले वगैरे, अँड वेंट ऑफ आर्म अँड आर्म इन आर्म, आणि त्यानंतर तिथून ते हातात हात घालून तिथून निघून गेले. दॅट इज ऑल्सो क्वाईट इंटरेस्टिंग ऑब्झर्वेशन बाय मिस ब्रिल. टू पीझंट वुमन विथ फनी स्ट्रॉ हॅट्स पास्ट ग्रेव्हली लीडिंग ब्युटिफुल स्मोक कलर्ड डंकीज. आणि मग दोन महिला आल्या, पीझंट वुमन म्हणजे खेडूत महिला, आणि त्यांचे जे हॅट्स आहेत ते हॅट्स सुद्धा फारच फनी होते, फारच मजेशीर असे हॅट्स त्यांनी घातलेले होते, आणि त्यांच्या समोर एक गाढव पण होता. ते गाढवचं ते कलर कसं होतं, स्मोक कलर डॉंकी, म्हणजे जसं धुराचं कलर असतं तशा पद्धतीचं कलर त्या डॉंकीचं होतं. दे वेंट विथ दॅट डॉंकी, देन इन दिस वे शी गोज ऑन ऑब्झर्विंग द पीपल. अशा पद्धतीने ती ऑब्झर्व करायला लागते. Dear me, Miss Brill didn't know whether to admire that or not. And now, an Irmine Tongo. The Irmine Tongo, he ek hat cha prakar hai. And a gentleman in grey met. Ek hat cha prakar hai. Mahila hi hat ghalta. Faras funny, ani faras decorative aishi hat aste. Irmine Tongo. And a gentleman in grey met just in front of her. He was tall, still dignified, and she was wearing the ermine tong she had bought when her hair was yellow. Now everything, her hair, her face, even her eyes was the same color as the shabby ermine. Tya kadachit the hot hat ji hai ti far juni diste, tya mahila ne ji hot hat ghatleli hai kadachit ji jeva ti tarun asel tya ti hat tine ghetlela asel, पण आता ती हॅट जुनी झालेली आहे आणि ती महिला पण म्हातारपणाकडे झुकलेली आहे, म्हणजे म्हातारी होतच आहे असं एकंदरीत तिला दिसतं, मिस ब्रिलला दिसतं. शी एन्जॉयज इट, आणि ती खूप एन्जॉय करते वेगवेगळ्या लोकांची वेशभूषा वगैरे वगैरे. शी एन्जॉयज इट अँड बट ही टूक हिज हॅट लाइटेड अ सिगरेट स्लोली ब्रेथ अ ग्रेट डीप पफ इन टू हर फेस अँड इवन शी वॉज स्टील टॉकिंग अँड लॉफिंग. मग एक कपल दुसरं येतं, एक तो जो त्या कपल मधला जो काही मेल आहे पुरुष आहे तो स्मोकिंग करत असतो आणि ती दुसरी महिला हसत असते, कंटिन्युअसली बोलत असते, हसत असते. हसणं आणि बोलणं, हे जास्तीचं बोलणं आणि जास्तीचं हसणं, दिस इज स्पेशल क्वालिटी ऑफ
विमेन, तर हे सगळं काही पुन्हा कॉल पुन्हा पुन्हा आपल्याला दिसायला लागतं इथं. अँड इन दिस वे इट कंटिन्यूज, अशा पद्धतीने मिस ब्रिलचं जे ऑब्झर्वेशन आहे ते ऑब्झर्वेशन इट कंटिन्यूज, अशा पद्धतीने सगळं ऑब्झर्वेशन ती करत आहे. वेगवेगळे लोक तिथं येतात, त्यांचे वेगवेगळे जे काही एक शैली आहे प्रत्येक व्यक्तीची, त्या शैलीचा ती अभ्यास करते. आणि ती ही खेळ समजते, आता हे तिच्यासाठी खेळ बनलेला आहे, इट्स जस्ट अ प्ले. कसा खेळ बनलेला आहे, लोक काय बोलत असतील हे कल्पना करणे, त्यांचं थोडंसं ऐकणे, थोडंसं इमॅजिन करणे, ऑब्झर्व करणे आणि त्याच्यातून मनोरंजन करणे. की दिस इज अ गेम फॉर हर, हाऊ फॅसिनेटिंग इट वॉज, किती इंटरेस्टिंग गेम आहे हा, असं तिला वाटायला लागतं. हाऊ शी एन्जॉईड इट, हाऊ शी लव्ह सिटिंग हिअर वॉचिंग इट ऑल, इट वॉज लाईक अ प्ले. हे जण काय खेळ सुरू आहे, तिला वाटतं की हे खेळच आहे. वेगवेगळे लोक येतात जातात येतात जातात. शेक्सपियर ना, विल्यम शेक्सपियर नावाचा एक महान लेखक आहे, इंग्लिशचा लेखक आहे, इंग्लिश लिटरेचर मध्ये त्याचं खूप मोठं नाव आहे. तो म्हणतो की लाईफ इज अ स्टेज, हे जे जीवन आहे हे जीवन कसं आहे, एका नाटकाचा स्टेज जसं असतं तसं आहे. लोक येतात आणि जातात, लोक येतात आणि जातात. आपण कसे ऍक्टर्स आहोत, आपण एक कलाकार आहोत, आपल्याला आपली भूमिका उठवायची असते आणि वेळ आली की निघून जायचं असतं. अशा पद्धतीचं ते गार्डन म्हणजे एक स्टेज बनतं. अँड इट बिकम्स व्हेरी फॅसिनेटिंग गेम फॉर मिस ब्रिल, इट वॉज एक्झॅक्टली लाईक अ प्ले. हू कुड बिलीव्ह द स्काय ऍट द बॅक वॉजंट पेंटेड, बट इट वॉजंट टिल अ लिटल ब्राऊन डॉग ट्रॉट ऑन सॉलोमन अँड देन स्लोली ट्रॉटेड ऑफ लाईक अ लिटल थिएटर डॉग, अ लिटल डॉग दॅट हॅड बीन ड्रग्ड, दॅट मिस ब्रिल डिस्कवर्ड वॉट इट वॉज that made it so exciting. They were all on the stage, they weren't only the audience, not only looking on, they were acting. Even she had a part and came every Sunday. Tila asa vatta ki he jo log itha jamlele ahet te sage acting karat ahet, they are acting. Ani icha sudha ek patra ahe ya acting madhe, miss brill cha sudha ek patra ahe ani ti aapla patra changlya paddhatine वटवायचा प्रयत्न करते, चांगल्या पद्धतीने त्या पात्राला जस्टिफाय करायचा प्रयत्न करते. त्यानंतर मिस ब्रिल लॉफ्ट लाऊडली, मिस ब्रिल जोरात हसते, तिला खूप आनंद होतो. अँड देन एव्हरी संडे, जेव्हा प्रत्येक संडेला ती त्या गार्डनमध्ये येते आणि त्यावेळेस तिथं एक म्हातारा जंटलमॅन बसला असतो, ओल्ड इनव्हॅलिड जंटलमॅन, म्हातारा व्यक्ती असतो. इनव्हॅलिड याच्यासाठी, इनव्हॅलिड मीन्स ही इज नॉट फिलिंग वेल, तो बिमार आहे, त्याची तब्येत ठीक नाही आणि त्याला वाचता वगैरे येत नाही, तो बसलेला असतो. आणि मिस ब्रिल प्रत्येक संडेला किंवा आठवड्यातले काही दिवस त्या म्हाताऱ्या माणसाला न्यूजपेपर वाचून दाखवत. शी रीड्स द न्यूजपेपर अँड द ओल्ड जंटलमॅन, इनव्हॅलिड जंटलमॅन, ही एन्जॉयज इट. मग तो म्हाताऱ्या माणसाला ती न्यूजपेपर वाचून दाखवते वगैरे वगैरे. आणि ती मिस ब्रिल त्याला सांगते की आय एम अन ऍक्ट्रेस. आता तिनं कल्पना केलेलंच आहे की हे जे काही गार्डन आहे ते स्टेज सारखं आहे. हा तर प्रत्येक माणूस ऍक्टर आणि प्रत्येक महिला ऍक्ट्रेस आहे इथं, ऍक्टर अँड ऍक्ट्रेस. आपण सुद्धा एक ऍक्टर आहोत आणि वी आर प्लेईंग अवर पार्ट, आपलं जे पार्ट आहे आपण ते पार्ट ते प्ले करत आहोत, आपली जी भूमिका आहे ती भूमिका आपण प्ले करत आहोत. देअरफोर शी सेज टू द ओल्ड मॅन, ते त्या म्हाताऱ्या माणसाला सांगते, आय एम अन ऍक्ट्रेस, मी एक ऍक्ट्रेस आहे. अँड द ओल्ड मॅन लिफ्टेड हिज हेड, two points of the light quivered in the old age. An actress, are you? And Miss Brill smoothed the newspaper as though it were the manuscript of her part and said gently, yes, I have been an actress for a long time. Oh, me actress ahe ani baryaach kalavadhi pasun me acting karat ahe. Pratyek manush janmalya pasun acting karayla suru karto to mrityu paryant. So this goes on. Tyanantar te je band ahe te band puna vajayla lagta. And the band had been having a rest, now they started again. Ani madhyantari teni rest ghetlili aani to band puna vajala teni suruvat keli aahe. So they are singing songs and playing music, he sagle kai music vagere te gaat aahet. And they are singing very beautifully, khoop sundar gaana te manat aahet. He sagle pahilyanantar jeva miss brill asa vatta ki sagle kai stage aahe, loka yetat jatat ani kay kay boltat, vegve pratyekache ek vegle स्टाईल आहे जीवन जगण्याची वगैरे वगैरे. सगळं ऑब्झर्व केल्यानंतर मिस ब्रिलच्या डोळ्यातून अश्रू यायला लागतात. शी स्माइल्स अँड शी वीप्स, ती हसते पण रडते पण.
पहा किती एकांत आहे तिच्या जीवनामध्ये, किती एकटी आहे. म्हणून कंपनी इज व्हेरी इम्पॉर्टंट, कंपॅनियनशिप इज व्हेरी इम्पॉर्टंट. आपलं दुःख सांगायला, दुःख ऐक, दुसऱ्याचं दुःख ऐकून घ्यायला कोणीतरी पाहिजे. समबडी शुड बी देअर टू लिसन टू अस. कमीत कमी काही नातलग असले पाहिजेत. कोणीच नसेल तर लाईफ बिकम्स व्हेरी डल. कोणीच नसेल तर माताचं जीवन जे आहे फारच डल होऊन जातो. जस्ट ऍट दॅट मोमेंट अ बॉय अँड अ गर्ल केम अँड सॅट डाऊन वेअर दी ओल्ड कपल. फक्त एकच मिनिट राहिलेला आहे, आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. ओके, तर इथं मी स्टॉप करतोय.